मनीष अरे मन्या भाई काय म्हणतो घंटा काय करतो ना कंटाळा विराज दिलो अइलो मला काय हो तू काय लिहिलो तो काय लागला ना काय हटलो काल इलो रातचो इलो किती पहिलो तरी 12 एक वाजता खूप मरले लेट केला ते 12 एक म्हटलं कोकरी होतो का गाडी गावना काय गाडी गावना आणि लेट झालो आणि इलो टकली म्हणा रूमात जाऊन टकली आता देखा पिशे काय सांगता रे टकली आता रे वापरणार केव्हा येतात तो तसं असतं त्याचं काय ठरलेलं असतं अधिक पिशे बनवणार त्यांची आदत आणि इलो तो अजून बाहेर 11-12 वाजले मला अजून बुधून बाहेरच येऊ ना बघून येतोय काय करतात माका माहित आहे तो मला माहित आहे तुम्ही येता तर माहित होतं काय रे का उठलो की असं काय करत बघ जाण काय उठलो काय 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 करता तो करता रे तो बघे शी काय आला हा विषय काय करता बघून येतो मी मस्करी शी मस्करी करते हे हो मेला तू काय करता तुम्ही असं काय करता रे हो का बघ मेला काय करता तू बरे की पीछे पण रोजू काय तो म्हणजे होय हळी भारी आहे काय रे तो माणूस असं काय असं काय रे तो काय कळणार ना अरे माका सांगतो इल्लो बघते सांगते बघ 12 मिनिटं रात 12 एका गेलो वाट कुसली होती ती माका तिट्यावरून 3 तिट्या आहात ना चुसून थुईसर मम्मी अरे ती वाटत बाद हा थुईसर तर सकला भियेता मरे शपथ रे होईतर अरे गेल्या वर्ष मी भियांग ना तू आणि तो बाबलो पिसवान मरे मेलो तुझं हां होतोच त्याच्यात नक्की लागला त्याला लागला तर कसं करता बघ रे शाम मरे क्या ह्या करता बरं किती नाटका करता बघ तू एक काम कर माझ्याकडे एक उपाय आहे तुझ्याकडे मी सांगतो अरे ऐक रे माझ्याकडे ऐक नो मेला तू काय चालला सांग रे माझ्याकडे काय माहिती मा एक मस्त उपाय तू केलो ना तर नक्की जातला ह्या काम काय तो अंगात सगळं जातला सगळं ते अंगात जातला काय ना तर सगळं जातला मी सांगतो तसं त्यांनीच केलेलं मुंबईसून इलो मेला तर अंगातला काय अजिबात काळजी मी आपली आता काय करतो माहिती ह्या घेतोय आणि धरतोय त्याला आणि सगळ्यांनी म्हणजे ह्या कर माझ्या पाठीसून ह्या करा घेत तसा ठेवी येतो का थांबलो की म्हणजे बरोबर
कोण विराज नव्हती भुतूर लोक कोण आहे तो सांग माका सांग मला सांग सांग का सांग जरा उघडते का ही बुद्ध आता तोंड जरा उघड कोण तो सांग बाहेर सर काय करतोय तुझं नाव काय तर मका सांग टिकटॉक नवीन कोणते मेला भागोदरी बदमाशी घेऊन येऊन व्हिडिओ असते टिकटॉक तुम्हाला माहिती आहे काय व्हिडिओ टिकटॉक मग टिकटिक काय सांगतोय टिकटॉक टिकटॉक ह्याने कुसला टिकटॉक पर व्हिडिओ असता टिकटॉक तुमका काय अक्कल आहे अक्कल कोणाची कट्टा नको अरे टिकटॉक व्हिडिओ असते अरे असे हिरो लोक बनवतात टिकटॉक व्हिडिओ आणि फेमस होतात माहित नाही तुला साडी बिडी घालून असे ओढणी बिडणी घेऊन फालतूगिरी तुला माहित नाही बाबा किती फेमस होतात तुम्हाला काय माहित अडाणी खायचे या पिशा त्या मुंबईतून टिकटॉक हाडल्या त्या बिस्किटच्या पुढे अडाणी रे तुम्ही अडाणी ए बाबा हे नको मारू नको हे सोड रे कंटावर किरा चिरा मारल्याने टिकटॉक व्हिडिओ केला आयुष्यात ना आता परत ती टिकटॉक व्हिडिओ करूचं नाही कंटाळ आय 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 काय नाही मेले रोलिंग ऍक्शन कागद मुंबई सुनील उगीची ऑप्शन मारे सकला ना तुझ्यावर मेला आता मेला मी शूट काढले ऍक्शन तीन तिथे जागा बांध रोलिंग ऍक्शन हा माझ्या मागतोय आता मी मागतो रोलिंग कोणती विराज मेले मेले काय रे मेला तो माणूस कायच कळणार ना मरे आता काय मी आता हसून आता ती तुझं